प्रयत्न असावा, अभ्यासक्रम त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न असावा, त्याच्यानंतर अनुभवाचे संघटन असावे, की आपल्याला जो आलेले अनुभव आहेत, आपल्या अध्ययनामध्ये अध्यापन करत असताना जे आलेले अनुभव आहेत, विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी अध्ययनातील जे अनुभव आहेत त्याचा इथे त्या ठिकाणी विचार करण्यात यावा. आशयाचा क्रम त्या ठिकाणी असावा, की त्या ठिकाणी तुम्ही काय केलेलं आहे, की जशा वर्गानुसार त्या ठिकाणी क्रम लावलेला आहे. हॅलो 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 सर येतोय आवाज, बोला सर. आवाज डबल येतोय मॅडम, डबल येतोय आवाज. हॅलो हो सर बोला. आवाजाचं थोडं पहा. आवाज माझाच मला परत रिव्हर्स येतोय आवाज. ठीक आहे असू द्या. तर इथं अध्ययनाचं संघटन करत असताना आपल्याला असं लक्षात येईल, क्रमबद्धता अध्यापनाच्या पद्धती असेल, अनुभव त्या ठिकाणी आपले जे आलेले आहेत त्या अनुभवाचे त्या ठिकाणी नोंदी ठेवणं गरजेचं आहे. आणि याच्यानुसारच त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे आशय लावलेले आहेत त्या आशयानुसार त्या ठिकाणी हा वर्गाला आलेले ज्या ठिकाणी जे घटक आहेत, पाठ आहेत, इतर ज्या ठिकाणी ज्या काही घटना आहेत त्या योग्य आहेत का याची आपल्याला नोंद ठेवता आली पाहिजे. आणि ह्या नोंदीलाच त्या ठिकाणी आपण संघटन असं म्हटलं, अध्ययन अनुभूतीचे संघटन, आणि त्यानुसार ते वर्गाला योग्य आहे का. आणि हे सगळं त्या ठिकाणी आपल्याला काय करता आलं पाहिजे, की तज्ञ मंडळी जी आहे त्या तज्ञ मंडळींना काय करता आले पाहिजे, की हे जे आपल्याला आलेले अनुभव आहेत ते त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवता येतील याची आपल्याला जाणीव असली गरजेचं आहे. शेवटचा मुद्दा आपण या प्रतिमानाचा अभ्यास तो आहे तो म्हणजे मूल्यमापन आणि मूल्यमापनाची साधने. आता हे सगळं त्या ठिकाणी आपण अभ्यासलेलं आहे, अभ्यासक्रम तयार केलेला आहे, पाठ्यक्रम तयार केलेला आहे, पाठ्यपुस्तक तयार केलेलं आहे. आणि मग हे पाठ्यपुस्तक तयार केल्यानंतर आपण वर्गाला शिकवत आहोत, वर्गाचं कशा पद्धतीने अध्यापन त्या ठिकाणी होत आहे, तिथे कोणत्या प्रकारच्या त्रुटी असेल, कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी गुण असेल, याचाही आपण काय केलेला आहे, अनुभव इथं घेण्याचा प्रयत्न केलेला आपण दिसून येतो. मग या अनुभवानुसार आपल्याला सगळं आपण हे व्यवस्थित चाललेलं आहे. शैक्षणिक वर्ष सुद्धा त्या ठिकाणी काय झालेलं आहे, चालू झालेलं आहे. मग अशा वेळेस आपण ज्यावेळेस अध्यापन करत आहे, आपलं अध्यापन मुलांपर्यंत किती पोहोचलेलं आहे किंवा नाही याची आपल्याला जाणीव करून घेण्यासाठी, किंवा हा अभ्यासक्रम व्यवस्थित आहे का, पाठ्यक्रम व्यवस्थित आहे का, पाठ्यपुस्तक व्यवस्थित झालेलं आहे का, याच्यासाठी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे मूल्यमापन आणि मूल्यमापनाची जी साधनं आहेत ती लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. किंवा ह्या अभ्यासक्रमात त्या ठिकाणी त्याचा उल्लेख कसा झालेला आहे, कोणत्या प्रकारची मूल्यमापन त्या ठिकाणी लावलेलं आहे, कसं लावलेलं आहे, त्याच्यात साधनं कोणती आहेत. आता मूल्यमापन म्हटल्यानंतर काय म्हटलं जातं, पहा, की मूल्यमापन म्हणजेच आपल्याला शैक्षणिक दृष्टिकोनातून एकच गोष्ट येते, ते म्हणजे परीक्षा. विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करण्यासाठी आपल्याला लावलेली जी गोष्ट आहे ती म्हणजे परीक्षा. आणि हे मूल्यमापन परीक्षा म्हणजेच त्या ठिकाणी त्याच्यात बी त्या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा लावण्याचा